राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके यांनी मागील महिन्यात 1100 बेडचे शरदचंद्रजी पवार कोविड सेंटर पाळणे तालुक्यातील भाळवणी येथे सुरू केले आहे. या कोविड सेंटरमध्ये जवळजवळ 2000 रुग्ण उपचार घेत असून त्यापैकी 1415 रुग्णांनी कोरोनावर मात केल्याची माहिती येथील नोडल ऑफिसर डॉक्टर अण्विता भांगे डॉक्टर मनीषा मानोरकर यांनी दिली आहे. तसेच बाकीच्या रुग्णांवर उपचार सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. आमदार लंके मात्र दिवस रात्र येथेच थांबून रुग्णांशी चर्चा करून काय त्रास होत आहे हे जाणून घेत यातून तुम्हाला नक्की बरं करणार ही आत्मविश्वासाची भावना त्यांच्या मनात बळकट करण्याचे काम स्वतः करत आहेत. त्याचबरोबर सामान्यांप्रमाणेच तेथेच ते जमिनीवर झोपत आहेत. रुग्णांवर केवळ औषधोपचारच नाही तर त्यांच्या मनोरंजनाची व्यवस्था देखील केली आहे. योगासने, व्यायाम, आहार, विश्रांती याकडेही लंके हे स्वतः लक्ष देतात असेही डॉक्टर अण्विता भांगे डॉक्टर मनीषा मानोरकर यांनी सांगितले. तर दुसरीकडे या कोविड सेंटरमध्ये रात्रंदिवस स्वयंसेवक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबाजी तरटे, पैलवान पिंटू गोडसे, बाळासाहेब खिलारी, उद्योजक विजय औटी, सत्यम निमसे, संदीप गुंजाळ, अभिषेक शिंदे, धनु घुमटकर, नितीन मुरकुटे यांचे शेकडो कार्यकर्ते देखील काम करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज. मायभूमी न्यूज, आवाज जनमनाचा. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.